हाय नमस्कार, मी सुप्रिया आणि आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूद असा हा गोड पराठा बनून तयार आहे। आता हा गोड पराठा कसा बनवायचा आणि यासाठी काही थोड्याशा टिप्स आहेत त्यासुद्धा मी सांगणार आहे। लहान मुलांसाठी ही एकदम मस्त अशी रेसिपी आहे। चला तर मग सुरुवात करूयात। आता मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून आणि त्याच वाटीने मी अर्धा वाटी पाणी टाकून घेणार आहे। जितका गूळ आहे त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एकदम मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे पाणी उकळून द्यायचं आहे आणि यामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा आहे। आता या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं की आपल्याला याचा पाक बनवायचा नाही, मस्त फक्त गूळ या पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे। त्यामुळे गूळ वितळला गेला, एकदम लो टू मीडियम फ्लेमवर हा वितळून घ्यायचा आणि गूळ वितळला गेला की गॅस बंद करायचं आणि त्यानंतरनं हे मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे। आता यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेत आहे। आता जितका गूळ घेतला होता तितकाच गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये लागणार आहे आणि यावर आपल्याला हे जे थंड करून घ्यायचं आहे मिश्रण गुळाचं। थंड करून झाल्याच्या नंतरनं यामध्ये टाकून घेऊयात चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा बडीशेप आणि पाव चमचा वेलची पूड, कारण वेलची पूड आणि बडीशेपनी याची चव खूप छान लागते। आणि यामध्ये 1 चमचा मी तूप टाकून घेत आहे। आता मस्त मिक्स करून याचं पीठ मळून घ्यायचं आहे। आता जर तुम्हाला अंदाज नसेल तर तुम्ही थोडं थोडं करत गव्हाचं पीठ ॲड केलं तरीही चालेल। आणि आता यावर थोडंसं तूप लावून पुन्हा एकदा छान हे पीठ मळून घ्यायचं आहे। मस्त आपल्याला चपाती लाटता येईल या पद्धतीने हे पीठ छान मळून घ्यायचं आहे। आणि आता हे पीठ मी याचे गोळे करून घेणार आहे। लगेच आपल्याला हे साईडला ठेवायचं नाही किंवा काही थोडा वेळ असं आराम द्यायचा नाही या पिठाला, लगेच आपल्याला याचे पराठे बनवून घ्यायचे आहे, नाहीतर हे पीठ कडक होण्याची शक्यता असते। आता गोळे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता आपण याचे पराठे लाटून घेऊयात। नॉर्मल पराठे लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पराठे लाटायचे आहे आणि पीठ न लावता आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत। मस्त खूप जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा प्रकारे मी हे पराठे लाटून घेतलेले आहेत। आता गॅसवर तळताना तवा गरम करायला ठेवलेला आहे भाजताना। आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम हाय करायची नाही, एक मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे आणि खूप जास्त वेळ हे भाजायचे नाही, नाहीतर हे कडक होऊ शकतात। त्यामुळे एकदम पटपट आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहे। दोन्ही साईडला तूप, तेल किंवा बटर लावून आपण हे भाजून घेऊयात। मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे, पटपट भाजून घ्यायचे, जास्त वेळ न लावता। आणि हे पाहू शकता मस्त आपला हा पराठा बनवून तयार आहे। अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा पराठे बनवून घेऊयात। ही रेसिपी बनवायला सोपी आहे, लहान मुले आवडीने खातील असा हा पराठा आहे। या पद्धतीने हा गोड पराठा तुम्ही टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा चहाच्या चहाबरोबरही वापरू शकता, बनवू शकता। जर रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।